कुठे चालला रे? चालला का ढोल पडवायला? जरा अभ्यास करिअर कडे लक्ष द्या. काय ग, ऑफिस मधून यायला एवढा वेळ? गेली असशील तिकडं ढोल ताशा पथकाला, काय मिळत ग तिथं असा वेळ वाया घालवून? अरे चल कट्ट्यावर मस्त कटिंग मारू, ग्रुप जमला असेल तिथे. त्याला जायचं असेल फुकटची हमाली करायला पथकामध्ये. काय ग, अग जरा पोरीसारखं वाग. काय ते पोरांसारखं ढोल कमरेला बांधून रोडवर वाजवत फिरायचंय? 5 मिनिट धड नीट उभं न राहू शकणाऱ्यांना तासन तास ढोल ताशा वाजवणं म्हणजे काय हे कसं कळणार? तासन तास ढोल कमरेला बांधून तो वाजवायला लागणारी ताकद फक्त शरीराची नसते, मनानं पण तेवढंच सहनशील असावं लागतं. ते इथं येऊन कळतं पथकामध्ये. आपल्या संस्कृतीनं दिलेला, परंपरेने मिळालेला आत्मसन्मानाचा वारसा आहे. कधीतरी 7-8 किलोचा ढोल कमरेला नुसता बांधून तर बघा, वाजवायचं तर लांबच राहू दे. ढोल ताशा वाजवायला फक्त सूर आणि ताल एका लयमध्ये असावं लागतं असं नाही, तर मन आणि शरीर पण एका लयमध्ये बांधलेलं असावं लागतं. समाज म्हणतो तशी मी कमजोर नाही, मी ही तशीच ताकदीची आहे. मर्दानगी गाजवणाऱ्या पुरुषांसोबत रणरागिणी होऊन आयुष्यभर लढू शकते हे इथं येऊन उमगलं मला. राणी लक्ष्मीबाई, मासाहेब जिजाऊ यांच्या लेकी आहोत आम्ही. डोक्या खांद्यावर पदर घेऊ, पण वेळेला तोच पदर खोचून आम्ही काय आहोत हे दाखवू नाही देऊ. शर्त हा स्त्रीला बंधनात ठेवण्यात नसतो, तिला बरोबरीनं घेऊन सन्मान देण्यात असतो, हे शिकलो आम्ही इथे. पथक म्हणजे रिकामटेकडा धंदा? अरे कट्ट्यावरती बसून सिगारेटीचा धूर काढण्यापेक्षा आणि पोरींना खालूनवर न्याहाळण्यापेक्षा हा धंदा बरा की? मोबाईल कम्प्युटर्स मध्ये दिवसभर डोकं घालून 4 भिंती तडकून पडणाऱ्यांना काय करणार मनमोकळं जगणं? समाजातील सर्वांना एकत्र घेऊन पथक बनते. वय, जात, स्त्री पुरुष असा कसलाच भेद आमच्यात नसतो, हीच आमची सोसायटी, भेदभाव नसली. जेव्हा आम्ही एकत्र उभे राहतो तेव्हा ताल आणि सुरांनी जोडलेले म्हणजे लिंक असतो, त्यासाठी कोणत्याही चॅटरूम किंवा ऍपची गरज नसते आम्हाला. ताशाच्या एका इशाऱ्यावर आपसुकच संगीताचा वायफाय ऑन होतो, सगळं वातावरणच एक चॅटरूम बनून जातं आणि बेधुंदपणे तालसुराचा संवाद चालू होतो. आणि बाजूला जमलेल्या लोकांच्या अंगावर येणारा शहारा, डोलावणाऱ्या माना आमच्यावर लाईफचा वर्षाव करीत असतं. त्या मंत्रमुग्ध वातावरणात लोकांच्या डोळ्यातलं आश्चर्य आणि चेहऱ्यावरचा आनंद आम्हाला भरभरून कमेंट्स देत असतात. इथे येऊन आम्ही मैत्री, आदर, सहनशीलता शिकतो, स्वतःची ताकद ओळखतो, खरी सोशल लाईफ काय आहे हे तुमच्यापेक्षा जास्त जाणतो आम्ही. दिवसभराच्या कामाचा ताण कितीही असो, ढोल ताशाचा आवाज अंगात नवी ताकदच भरतो. त्यामुळे पथकामध्ये ढोल ताशा वाजवायला जाणारे आम्ही रिकाम टेकडे, फुकटची हमाली करणारे, वेळ वाया घालवणारे नसून जीवनाचा आनंद घेणारे, लोकांना संगीतातून आनंद देणारे, संगीत प्रेम मैत्रीचा खरा अर्थ जाणणारे कलाकार आहोत आम्ही.